सर सध्या वाहनांच्या बर्निंगच्या घटनेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. उन्हाळ्याची चावूर सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 40-41 जवळपास पारा चढलेला आहे. आणि जे चारचाकी वाहन वापरणारे जे नागरिक आहेत, या बर्निंगच्या घटना होऊ नये किंवा या टाळण्यासाठी काय काळजी घ्यावी, नागरिकांनी याबद्दल काय आवाहन कराल आणि काय सूचना त्यांना द्या. नमस्कार, मी संतोष गाडे, जनरल मॅनेजर डेक्कन होंडा. आजकाल आपण बऱ्याचशा घटना बघतो की गाडी चालत असताना मध्येच आग लागणे, पार्किंगमध्ये आग लागणे किंवा CNG पंपावरती आग लागणे, सर्रास घटना घडत आहेत. तर ह्याच्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपण जर पाहिलं तर कस्टमर जे आहेत गाडीचे, त्यांची जी गाडीची जी चाचणी व्हायला पाहिजे किंवा त्याच्याबद्दल जो मेंटेनन्सबद्दल जो अवेअरनेस पाहिजे तो नसल्या कारणाने अशा गोष्टी घडतात. उदाहरणार्थ आता उन्हाळ्याचा दिवस आहे, आता जवळपास 41-42 डिग्री टेम्परेचर चालू आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये जर वाहनाची तपासणी केली नाही, त्याचं रेग्युलर त्याच्यामधलं कुलंट पाणी जर तपासलं नाही तर गाडी ओव्हरहीट होऊन त्यामध्ये आग लागण्याची शक्यता असते. दुसरं गोष्ट, जे वाहन कंपनीने जे काही मार्गदर्शन केलेलं असतं त्याच्याप्रमाणे जर त्याच्यामध्ये जर वेगवेगळे चेंजेस केले गेले नाहीत आणि कस्टमरने आपल्या मनाप्रमाणे जर काही वायरिंगमध्ये चेंजेस केले किंवा काही ॲक्सेसरीज ज्या आहेत नॉन जेन्युइन त्या फिटिंग केल्या किंवा काही लोक हेडलाईट फिटिंग वगैरे करतात, हाय वेटेजचे ऑटोच्या मान्यताप्राप्त जे हेडलाईट असते त्याच्या व्यतिरिक्त हाय वेटेजचे लावल्यामुळे त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याचे चान्सेस खूप प्रमाणात आहेत. CNG पंपावरती जे काही आग लागते त्याच्यामध्ये जी काही रेग्युलरिटी दिलेली आहे, जे काही रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत ते फॉलो न केल्यामुळे त्यामध्ये आगीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे वित्तहानी त्याचबरोबर जीवितहानी पण खूप होते. सर, रस्त्याने वाहनं चालताना अचानक पेट धरतात, तर याच्यामागचं मुख्यत्वे कारण काय आहे? अचानकच पेट धरतात, ह्याच्यामागचं मुख्य कारण म्हणजे गाडीचा जो नियमित प्रकारे जो सर्व्हिस केली पाहिजे ती जर केली नाही, त्याची जी चाचणी व्हायला पाहिजे. आपण कुठल्याही जेव्हा प्रवासाला निघतो त्याच्यापूर्वी जी काही चाचणी केली पाहिजे, सर्व्हिस सेंटरला जाऊन गाडीची जी काही सर्व्हिस आहे किंवा त्याच्यामध्ये प्रिकॉशन्स जे काही काम करतो आपण ती चाचणी न केली त्याच्यामुळं गाडी ओव्हरहीट होते आणि ओव्हरहीट झाल्यामुळे गाडीला आग लागते. किंवा कधीकधी काही वायरिंग्समध्ये चेंजेस करतो आपण, त्या चेंजेस केल्यामुळे त्यातून शॉर्ट सर्किट होतात आणि त्याच्यामुळे ह्या आग लागते. सर, ह्या घटना घडू नये म्हणून नागरिकांना काय आवाहन करा? ह्या घटना घडू नये मी नागरिकांना एवढीच विनंती करेल की आपली जी गाडी आहे त्याच्या जे सर्व्हिस सेंटर आहेत ऑथोराईज त्याच्यामध्ये जाऊन त्यांच्या निर्देशाप्रमाणे जे काही मेंटेनन्स असेल किंवा सर्व्हिस शेड्यूल असेल ते फॉलो करणे आणि त्याप्रमाणे काम करून घेणे. आणि जेव्हा आपण कुठल्याही बाहेर आता उन्हाळा आहे, सुट्ट्या आहेत, 2 वर्ष कोरोनामुळे लोकं बाहेर गेलेली नाहीत, आता जातात, तर तुम्ही जेव्हा मोठा प्रवासचं प्लॅनिंग करता त्याच्या अगोदर गाडी जाऊन सर्व्हिस सेंटरला दाखवणे, जे ऑथोराईज सेंटर आहे तिथे जाणे आणि पूर्णपणे देखभाल करून त्यांच्या निर्देशाप्रमाणे काम करून घेणे आणि मगच तुमचा प्रवास सुखकर होईल. नाव सांग. माझं नाव संतोष गाडे, जनरल मॅनेजर डेक्कन होंडा औरंगाबाद.